मी आता तुम्हाला ठुशीचं पेंडंट दाखवणार आहे। या आधीच्या व्हिडिओमध्ये मी हे असं पेंडंट आणि हे मंगळसूत्र बनवलेलं दाखवलेलं होतं। तर आता एक वेगळ्या टाईपचं पेंडंट म्हणजे ठुशी पेंडंटच दाखवणार आहे, पण थोडंसं वेगळ्या टाईपचं दाखवणार आहे। त्यासाठी आपण 2.5 mm चे मनी गोल्डन कलरचे मनी घेतलेले आहेत। तुम्हाला जर पेंडंट जाड हवा असेल तर तुम्ही 3.5 वगैरे घेऊ शकता। आणि वायरमध्ये सुई टाकून घेतलेली आहे, गाठ मारून घेतलेली आहे। पहिल्यांदा आपण 4 मनी घेत आहोत गोल्डन कलरचे। त्या 4 मण्यातून डबल उलट्या दिशेने आपण सुई परत काढलेली आहे। आणि आता त्या वायरची आपण खाली गाठ मारून घ्यायची आहे। गाठ मारताना 2-3 गाठी मारायच्या आहेत। वायरमध्ये केल्यामुळे त्याला जरा टाईटपणा येतो। तुम्ही नायलॉनचा दोरा पण घेऊ शकता। तीन गाठी मारून घ्यायच्या आहेत। एक्स्ट्रा वायर कट करून लायटरमध्ये टोक जाळून घ्यायचा आहे। हे 4चा चौकोन तयार झालेला आहे। आता आणखीन एका मण्यामध्ये साईडच्या सुई काढून घ्यायची आहे। आणि आता सुईमध्ये 3 मणी टाकायचे आहेत। आणि खालच्या मण्यातून उलट्या दिशेने सुई काढून तिन्ही मण्यातून परत काढून घ्यायचे। डबल वायर आपल्याला करून घ्यायचे पॅक, त्यामुळे त्याला पेंडंटला टाईटनेस येतो। डबल काढून घेतलेली परत खालच्या मण्यामध्ये काढवायची, साईडच्या मण्यामध्ये काढायची, वरच्या मण्यामध्ये काढायची। हे 2 झालेले आहेत। असे आपण 6 घेणार आहोत। तसं तुम्हाला जसं पेंडंट हवं लहान मोठं त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता। परत 3 मणी टाकलेले आहेत, उलट्या दिशेने सुई काढली, परत खालच्या मण्यातून सुई काढली, साईडच्या मण्यातून घेतला, वरच्या मण्यातून परत काढली। 3 झाले। परत 3 मणी टाकायचे। सेम प्रोसेस करायची आहे। चार झालेले। परत 3 मणी टाकायचे। परत सगळ्या मण्यातून उलट्या दिशेने सुई काढायची। तुम्हाला एवढंच पेंडंट बास असेल तो उलट्या दिशेने सुई काढायची। 5 घेतलेले आहेत, पण 5चं जरा छोटं होतं असं मला वाटतंय, म्हणून मी परत 6 घेते। परत 3 मोती टाकते। सगळ्या मण्यांमधून उलट्या दिशेने सुई काढून घ्यायची आहे। सहा झालेले आहेत। एक साईडचं सोडून आतल्या बाजूने सुई काढून घ्यायची 2 नंबरच्या मण्यामध्ये आणि तिथून
परत तशीच लाईन टाकायची, 2 मनी आणि पॅक. परत खाली सुई काढून घ्यायची साईडच्या मण्यामध्ये. 1 मणी असेल तेव्हा 3 मोती टाकायचे, म्हणजे 4चा चौकोन होतो. अशा पद्धतीने झालेलं आहे. आता परत इथे 3 मोती टाकायचे, 1 सोडून 1 मण्यामध्ये घेतलेले, दुसऱ्या मण्यामध्ये. तीन मणी टाकले आणि उलट्या दिशेने काढून घ्यायचे. सहाचं तुम्हाला मोठं पाहिजे तर तुम्ही मोठं करू शकता, 8चं पण घेऊ शकता. साईडच्या मण्यामधून काढून घेतलाय. आता 2 टाकायचे. तुम्ही पूर्ण त्रिकोण पण करू शकता आणि खाली लोलक पाहिजे असेल तर तो पण टाकू शकता. डबल सुई परत वापस काढून घेतलेली आहे, गाठ मारून घ्यायची. हे बघा, हे असं त्रिकोणी पेंडल तयार झालेलं आहे. वायरला खाली गाठ मारून वायर तुम्ही कट करू शकता. हे अशाच पेंडलमध्ये तुम्ही एकतर रेडीमेड मंगळसूत्राची माळ मिळते ती अडकवू शकता, किंवा या मागच्या पेंडंटमध्ये मी दाखवलेली माळ आहे तशी बनवू शकता. त्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मी ते कसं ओढलेले आहेत मणी. ते त्याच्यासाठी तुम्ही बारीक मणी घेऊ शकता, जाड मणी घेऊ शकता, किंवा मग रेडीमेड मंगळसूत्राची माळ मिळते ती डायरेक्टली तुम्ही अडकवू शकता. अशा पद्धतीने असं दिसतं. तर माझ्याकडे मंगळसूत्राचे दुसरे गोफ आहेत, क्रोशाने मी घरी तयार केलेले आहेत बारीक मण्यांमध्ये. तर तुम्ही त्याला डायरेक्टली अडकू शकता आणि मागे त्याला बॅक दोरी लावू शकता. हे तुम्हाला जाड अडकवायचं की बारीक ते तुमच्यावरती डिपेंडंट आहे. आता याच पेंडंटला मी आणखीन एक थोडंसं वेगळं रूप देणार आहे. तुम्ही 2 पद्धतीने ते करू शकता. असं हे पेंडंट आहे, मी सुई वरच्या बाजूने काढून घेतलेली आहे आणि वरती आपण जे 6 घेतलेले आहेत सरळ लाईनमध्ये, ते परत 6 तसेच्या तसे आणखीन वाढवून घेतलेले आहेत. म्हणजे वरच्या बाजूची जी पट्टी आहे तिला मी डबल फोल्ड करणार आहे, त्यामुळे पेंडंटला अजून गेटअप जास्त येतो. आता 3 मोती घ्यायचे. बघा, सुई वरच्या बाजूने वरच्या मण्यांमध्ये काढून घेतलेली आहे, 3 मोती घेतलेले आहेत. 4चा चौकोन परत करायचा, साईडच्या मण्यामधून काढायचे. आता 2 घ्यायचे. परत साईडच्या मण्यांमधून काढून घ्यायचे. परत 2 घ्यायचे. अशा पद्धतीने ही पट्टी पूर्ण करायची. 6 याची लाईन.
परत वरती काढलेलं आहे, 2 पट्टी झाली. आपल्याला ही पट्टी आपण ठुशीचं पेंडंट बनवताना 4चे चौकोन केलेले होते. 3 लाईन करून 4थ्या लाईनला जोडलेलं होतं. इथे आपण 2 लाईन आहेत आणि त्रिकोण करणार आहोत, 3ऱ्या लाईनला जोडणार आहोत. इथे 4चा चौकोन आहे आणि हा आता 3चा करायचा आहे आपल्याला त्रिकोण. हे 2 पट्टीचं घेतलेलं आहे आणि साईडच्या मण्यामधून घ्यायचं आहे. बघा असे दुमडली की असे होते. आता हे जॉईन करून घ्यायचं आपल्याला. साईडच्या मण्यामधून काढून घेतला, एक मणी घेतला, परत तो चौकोन करायचा पूर्ण. समोर समोर 2 मोती आलेले आहेत, साईडला एक एक टाकून त्याचा चौकोन तयार करायचा. हे साईडच्या मण्यामध्ये टाकला. आता परत एक मोती घ्यायचा, समोरच्या मण्यामध्ये टाकायचा. त्याच्या समोरच्या मण्यामध्ये काढायचा. परत एक मोती घेऊन ते चौकोन करायचा. परत साईडच्या मण्यामध्ये टाकून एक मोती टाकून परत चौकोन करायचं. ही लाईन कंप्लीट करून घ्यायची. शेवटी पण तसंच करायचं. 2 मणी आलेले आहेत, एक मणी घ्यायचा, साईडच्या मण्यामध्ये टाकायचा, वरती टाकायचा, स्क्वेअर पूर्ण करायचा. अशा पद्धतीने ही पट्टी पूर्ण करून घ्यायची. आता बाजूला आपण त्रिकोण केल्यामुळे 3 मणी येतात एका साईडला. हे बघा, हे असं दिसतं. हे 3 मणी येतात. त्या 3 मण्यांमधून एकदा काढून घ्या पूर्ण. गाठ मारून घ्या वायरला. दुसऱ्या बाजूला वायर काढून घ्या आणि तो त्रिकोण आहे त्याच्यामध्ये एकदा गोल फिरवून घ्या, म्हणजे टाईट होऊन जातं साईडचं पण. गाठ मारून घ्या वायरला आणि कट करून लायटरने झाडून घ्या. हे पेंडंट असं दिसेल. वरचा भाग मोठा दिसतो आणि खाली उतरतं दिसतं. आयपिन घ्या, त्याच्यामध्ये एक मणी टाका आणि मध्ये आयपिन त्या त्रिकोणाच्या वरचा केलेल्या याच्यामध्ये टाकून द्या. दुसऱ्या बाजूने परत एक मणी टाकून गोल राऊंड करून घ्या. तुम्ही डायरेक्टली मंगळसूत्राचे मणी ओवल्यानंतर याच्यातून सुई काढून डायरेक्टली दोरा घेऊ शकता, पण हे असं केल्यामुळे तुम्ही हे पेंडंट कशामध्ये पण टाकू शकता.
असा तयार झाला. रेडी माळामध्ये मी ते टाकून देते. आता हे बघा, अशा पद्धतीने दिसेल.